उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आणि उद्योग क्षेत्राचा देखील मोठा विश्वास आहे की आता या आकडेवारीतनं अतिशय स्पष्ट होत आहे। आणि मला असं वाटतं की एक दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या संदर्भात माननीय पवार साहेबांनी 2 दिवसापूर्वी आम्हाला पत्र लिहिलं आणि त्यामध्ये सांगितलं की महाराष्ट्राचा क्रमांक घसरला आणि तो शिक्षणामध्ये 7व्या क्रमांकावर गेला आहे, तर हेही बरोबर नाही आहे। खरं म्हणजे त्यातलं मॅक्सिमम सर्वेक्षण हे MBAच्या काळातलं आहे, पण तरी देखील हा कोणाचं सरकार आहे महत्वाचं नाही आहे, महाराष्ट्राच्या इब्रतीचा प्रश्न आहे। म्हणून आपल्या नजरेस आणून देतो की या मूल्यांकनामध्ये एकूण 10 श्रेणी केल्या होत्या, त्यातल्या 5 श्रेणीमध्ये कुठलंच राज्य नाही आणि मग 6व्या श्रेणीत चंदीगड आणि पंजाब आहे आणि 7व्या श्रेणीत महाराष्ट्र आहे 7व्या क्रमांकावर। त्याच्यामुळे आपण जर विचार केला तर महाराष्ट्र दुसऱ्याच क्रमांकावर आहे। पहिल्या 5 श्रेणीमध्ये त्यांनी कुठलंही राज्य न ठेवल्यामुळे महाराष्ट्र हा 7व्या क्रमांकावर दिसतो आहे। आणि म्हणून मला असं वाटतं की साधारणपणे याच्यामध्ये आपली जी स्पर्धा असते ती पंजाब, राजस्थान, गुजरात अशी गेली अनेक वर्ष स्पर्धा असते, तर याच्यातले पंजाब वगळता राजस्थान, गुजरात पेक्षा महाराष्ट्र पुढेच आहे। त्यामुळे महाराष्ट्र कुठेही मागे गेला आहे अशी ही वस्तुस्थिती नाही। सत्ताधारी पक्षाची उपस्थिती व्यवस्थित ठेवणं, विशेषतः जे वेगवेगळी आयुध वापरून प्रश्न उपस्थित करण्याचं काम विरोधी पक्षाच्या वतीनं केलं जाईल, त्यांना व्यवस्थितपणे उत्तर म्हणजे बहुमताच्या जोरावर कसंही कामकाज रेटून न्यायचं अशा प्रकारची भूमिका आम्हा कोणाची अजिबात राहणार नाही। संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या बरोबर आम्ही आता चर्चा केली, कॅबिनेटमध्ये देखील चर्चा केली आणि जे महत्वाचे प्रश्न आहेत आम्हालाही लोकशाही माहिती आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये कधी कुणालाही कमी जास्त न लेखता खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रातले कुठल्याही भागातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न एक आपुलकीच्या भावनेतनं, चांगल्या भावनेतनं सोडवण्याचा या सरकारचा प्रयत्न राहणार आहे। आणि तशा पद्धतीचं कामकाज 3 आठवड्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल, महाराष्ट्रातल्या जनतेला देखील पाहायला मिळेल। एक गोष्ट खरी आहे, ज्याचा उल्लेख उपमुख्यमंत्र्यांनी केला, थोडं आम्ही काळजी, पावसाचे म्हणावाचं प्रमाण नाहीये, पेरण्या झाल्यात, बऱ्यापैकी झाल्यात, परंतु काही भागामध्ये पेरण्या कमी आहेत आणि धरणांची परिस्थिती तुलनात्मक त्या समाधानकारक नाहीये। परंतु या आठवड्यामध्ये पुन्हा पाऊस दाखवलेला आहे हवामान खात्याने आणि ते चित्र जर चांगल्या पद्धतीनं दाखवल्याप्रमाणे पडला तर एक आणखीन चांगलं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं निर्माण होईल आणि बळीराजा देखील सुखी म्हणजे एक समाधानी राहतील असं आम्हाला त्या बाबतीमध्ये वाटतं। आम्ही सगळेजण अनेक वर्ष सरकारमध्ये काम करत आहोत, विरोधी पक्षामध्ये देखील आम्ही लोकांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं कुठेही दोघांचाही सन्मान ठेवून आम्ही लोक त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि त्याला उत्तरं देण्याचं काम करू। कुठेही त्या उत्तराच्या मध्ये उगीच काहीतरी थातुरमातूर सांगण्याचा प्रयत्न आम्हाला कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं किंवा कुणाकडनं सत्ताधारी पक्षाच्याकडनं कुणाकडनंच होणार नाही, ही देखील ग्वाही या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेलाही देतो आणि विरोधी पक्षाला देखील देतो। आता ज्याचा उल्लेख आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला, मी पण विरोधी पक्ष नेत्याचं पत्र वाचलं आणि कुणाकुणाच्या सहाय्यात ते देखील पाहिलं। वास्तविक यामध्ये असं काही ठोस कुठलं सांगितलेलं आहे असं तरी मला पण जाणवलं नाही, तरी देखील त्यांनी त्यांचा जो काही हक्क आहे तो हक्क बजावण्याचं काम केलेलं आहे। आम्ही त्याला व्यवस्थितपणे उत्तर देण्याचं काम करू ही मी आपल्याला ग्वाही देतो। धन्यवाद। तक्रार करायला संधी मिळणार नाही अशा प्रकारचं काम आम्ही करू। शेवटी सरकार म्हणून ठीक आहे, गमतीचा भाग सोडा तुम्ही, परंतु सरकार म्हणून
जे आम्ही एक वर्षभरामध्ये करतो, आता पावसाचं देखील आपण पाहतोय, चिंता आहे आम्हाला, त्याची देखील चर्चा मगाशी कॅबिनेटमध्ये झाली की पाऊस काही ठिकाणी झालाय, काही ठिकाणी कमी झालाय, काही ठिकाणी पेरण्या कमी प्रमाणात झालेल्या आहेत, तिथे काही आपल्याला दुबार पेरणीसाठी मदत करावी लागेल का. शेवटी बघा, निसर्ग आहे आणि निसर्गाच्या काही लहरीप्रमाणे आता आपण पाहतोय की अतिवृष्टी होती आहे, गारपीट होती आहे, कधी आता उत्तरेकडे बघतोय तर महापूर येतोय आणि इकडे काही ठिकाणी आपल्याकडे पाऊस कमी आहे. पण एवढं मात्र नक्की, हे सरकार जे आहे, हे सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, त्याला संकटामध्ये एकट्याला सोडणार नाही, त्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल ते नक्की केलं जाईल, अगदी हा शब्द आमचा आहे. आणि म्हणून त्या बाबतीत आज कॅबिनेटमध्ये देखील काही नियोजन देखील आम्ही करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे शेतकरी हा आपला मायबाप आहे आणि अन्नदाता आहे आणि त्याला जेवढं काय देता येईल तेवढं आम्ही नक्की देऊ. आणि त्याचबरोबर दररोज आपणच दाखवता सकाळी की सरकार आता जाईल, पडेल, आणि सरकार स्थापन झाले 1 वर्षापासून, तेव्हापासून सरकार पडेल पडेल, ते सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. आता पडेल पडेल बोलू नका, नाही तर आणखी काय ते होईल. त्यामुळे सरकार जे आहे ताकदीने पूर्णपणे, आणि सगळे अनुभवी लोक आहेत त्याच्यामध्ये. शेवटी किती मेजॉरिटी असली, बहुमत असलं, पाठबळ असलं तरी सुद्धा लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने वागलं पाहिजे, लोकशाहीमध्ये जनतेला ज्या पद्धतीने आम्ही उत्तरदायित्व आहोत, आम्ही अँसरेबल आहोत, आम्हाला खरं म्हणजे सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे, जिम्मेदारी आमची आहे. त्यामुळे विरोधी पक्ष कितीही कमकुवत असला तरी सुद्धा आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये असं म्हणजे दुय्यम स्थान देणार नाही. शासन म्हणून जे आमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही पार पाडणार. आज सकाळीच आपल्याला सांगतो, आज मेगा टेक्सटाईल पार्कचं लॉन्चिंग झालं अमरावतीमध्ये, आणि तिथं आपले पियुष गोयल मंत्री, त्यांचे राज्यमंत्री आले होते, आणि जवळपास 1000 एकर जमिनीमध्ये अमरावतीला तो मेगा टेक्सटाईल पार्क सुरू होतोय. आणि केंद्राने देखील त्याला, मोदी साहेबांनी सरळ हस्ते मदत केली, पाठबळ दिलं. पण त्यातून एक गोष्ट लक्षात आली तिथे, दादा, पियुष गोयल म्हणाले की जेव्हा इतर 6-7 राज्यांनी त्याची मागणी केली, दुर्दैवाने आपल्याकडून सरकारकडून मागणी झाली नाही. परंतु सत्तेत नसताना विरोधी पक्ष म्हणून देवेंद्रजी होते, त्यांना ही गोष्ट कळली, आणि आपलं काय, कोणी दुसरा असतं, जाऊ दे, सरकारचं काम आहे, जाऊ दे, सरकार बदनाम होईल, असं त्यांनी विचार नाही केला. त्यांनी एक पत्र दिलं, आणि मेगा पार्क जो आहे टेक्सटाईल पार्क आम्हाला राज्यामध्ये मिळावा, अशा प्रकारचं पत्र आदरणीय प्रधानमंत्री महोदय आणि संबंधित पियुष गोयल, आपल्या त्या विभागाचे मंत्री, यांना दिलं. त्याचा पूर्ण उल्लेख त्यांनी करून दाखवला, वाचून दाखवलं ते पत्र. आणि शेवटी त्यांच्यामुळे हे जे काही इतर 5-6 राज्यामध्ये जो मेगा टेक्सटाईल पार्क आला, तो आपल्या राज्यामध्ये देखील आला. मी देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेवटी ते विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी एक आपल्या राज्याबद्दल जे काही ममत्व आणि जे प्रेम दाखवलं, त्यामुळे तो सरकार आपलं ते प्रकल्प इकडे आला. आणि काही लोक म्हणतात की गेले इकडे तिकडे प्रकल्प पळवले, प्रकल्प गेले. आणि जे प्रकल्प आपल्याकडे येऊ इच्छित आहे त्याला साधी मागणी आपण करत नाही, यापेक्षा दुर्दैव काय असू शकतो. तुमचं नाही, ते म्हणजे प्रमुख होते ना ते. त्यामुळे असं जे आहे, शेवटी हे प्रमुखाचं काम असतं. आता कोणी काही चूक केली, काय केली, तर शेवटी मी प्रमुख म्हणून जबाबदारी माझी आहे ना. तसं आपलं चांगलं काम केल्यानंतर आपण सगळ्यांनी एक टीम म्हणून त्याचं क्रेडिट घेतो, कारण एक टीम म्हणून काम करतो. तर याच्यामध्ये असे जे काही उद्योग आज आपण पाहतोय की जवळपास आज 1 वर्षामध्ये त्याचा उल्लेख देवेंद्रजींनी केला की पूर्वी जसं आपलं राज्य पहिल्या नंबरवर होतं जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, FDI मध्ये, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मध्ये, आणि नंतर 2 वर्षामध्ये गुजरात आणि कर्नाटक पुढे गेलं.
आता म्हणजे आपण जी मेहनत केली, सगळे प्रकल्प राबवले, जे 2.5 वर्षामध्ये सगळे बंद केले प्रकल्प पडले होते किंवा पाडले होते ते जाऊ द्या, आणि त्यांना आम्ही चालना दिली. मग मेट्रो असेल, कारशेड असेल, समृद्धी असेल, इतर MTHL असेल, जे सगळे प्रकल्प आज बघताय आपण या डिसेंबरमध्ये कंप्लीट होतील. सगळे गेम चेंजर प्रकल्प आहेत आणि त्याच्यामुळे आपलं परदेशी गुंतवणूक जी आहे त्याच्यात पुन्हा आपण नंबर 1 ला आलो महाराष्ट्र. हे आपल्यासाठी फार अभिमानाची बाब आहे. आणि त्याचबरोबर आम्ही दावोसला गेलो त्यावेळेस 1,37,000चे MOU साईन केले. मला अभिमान आहे. मी त्याचं जरा माहिती घेतल्यानंतर 86,000 कोटीचं एक्झिक्युशन झालंय. म्हणजे किती % बघा आपण पुढे गेलोय. त्यामुळे नक्कीच यामध्ये सरकार अतिशय चांगलं काम करते आहे. आणि बुलेट ट्रेन असेल आणि इतर जे काही प्रकल्प आहेत ते थांबले होते ते आपण पुढे नेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे योजना ज्या आहेत आपल्या, ज्या योजना आम्ही पुढे नेतोय, म्हणजे शेतकरी सन्मान योजना, नमो शेतकरी सन्मान योजना, जी केंद्र सरकारची आदरणीय मोदी साहेबांनी 6,000 रुपये जे शेतकऱ्यांना देण्याची जी योजना केली, त्याच्यात आपल्या सरकारने आणखी 6,000 रुपये टाकून शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला मिळणार, ही एक महत्वाची ऐतिहासिक योजना आपण केली. आता पूर्वी पीक विम्याच्या बाबतीमध्ये चर्चा व्हायची. पीक विमा शेतकऱ्यांनी आता पैसे भरायचे नाही, त्यांचे पैसे सरकार भरणार 3300 कोटी रुपये आणि 1 रुपया फक्त शेतकऱ्यांनी भरायचा. ही योजना आम्ही केली. ही योजना देखील पहिल्यांदाच झाली. आणि त्याचबरोबर लेक लाडकी लखपती ती योजना केली. मुलीचं 18 वय होईपर्यंत मुलगी जन्माला आल्यापासून 1 लाख रुपये देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. कारण तो देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे. नवीन योजना आहे ती. महिलांचं सक्षमीकरण असेल, 50% ST मध्ये सवलत दिली. महिला खुश आहेत आणि सगळे आपले ST प्रवास करतात. ज्येष्ठांना देखील आपण 75 वर्ष मोफत फ्री. आता ते देवदर्शन करू लागले, तालुका प्लेसला जाऊन आपले आरोग्य चिकित्सा तपासणी करू लागले. हे सगळे जे निर्णय आहेत हे आपण मोठ्या प्रमाणावर आज आपण घेतले. आणि रोजगारामध्ये देखील आपण 75,000 नोकऱ्या, या नोकऱ्या देखील मिळाल्या पाहिजे तरुणांना. म्हणून शासनामध्ये जे पद रिक्त होती, अमृत महोत्सवी वर्ष म्हणून आम्ही 75,000 त्याच्या नियुक्त्या देखील, त्याचं वाटप देखील आम्ही यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये दादा आपण केलं तेव्हा. आणि आता देखील आम्ही कॅबिनेट झाली की लोकांना बोलवतो आणि थेट नियुक्त्या, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना आपण हे करतो. जे अधिसंख्य पदं जी राहिली होती मराठा समाजाची, जे कोर्टामध्ये हे झाल्यानंतर ज्यांचं सिलेक्शन झालं होतं, अपॉइंटमेंट थांबली होती, त्यांना देखील दादाला माहित आहे तो विषय. आम्ही आल्याला ताबडतोब 3,000 जवळपास अधिसंख्य पदं जी आहेत ती देखील त्यांना देखील नियुक्त्या देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आता काही गोष्टी धाडसाने देखील कराव्या लागतात आणि त्या आम्ही केल्या. अशा अनेक योजना आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर जर पाहिलं तर अनेक योजना केल्यात आपण. त्याच्यामध्ये खूप वेळ जाईल, आपल्याला ते सगळं माहिती आहे. त्यामुळे आम्ही अनेक आरोग्यासाठी खरं म्हणजे मोठा निर्णय घेतला. आज आपण छोटीशी गोष्ट सांगतो. मुख्यमंत्री सहाय्यता निधी 2.5 वर्षामध्ये 2.25 कोटी रुपयाचं वाटप झालं सुधीर भाऊ. आणि आपण वर्षभरामध्ये 86 कोटीचं वाटप आपण केलं लोकांना. आज कोणाचं ऑपरेशन आहे, काय आहे, कोणाचा जीव वाचणार आहे, तर आपल्या एका सहीने त्याचा उपचार होतोय, जीव वाचतोय, तर आपल्याला ते पुण्याचं काम आहे. 86 कोटी रुपये वर्षभरामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आपण त्यांना चेक दिले. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचं एक आजारपण असतं, कुठे शस्त्रक्रिया आली तर चिंता लागते, काय होणार. आणि मग त्यामध्ये देखील आम्ही ठरवलं की 1.5 लाखाची जी योजना महात्मा ज्योतिराव फुले योजना, ती 5 लाखापर्यंतची मर्यादा वाढवली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पिवळं केशरी कार्ड नाही. आता 12 कोटी जनता जेवढी आहे त्या सगळ्यांना 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. आणि मोदी साहेबांचा देखील मला वाटतं 5 लाख आहे ना त्यांचा. आणि म्हणजे
आता चिंता राहील, आजारी पडू नये लोकांनी, परंतु पडलं काय झालं तर चिंता लोकांना, परिवाराला आम्ही ठेवली नाही. म्हणजे आम्ही फक्त कुटुंबाची जबाबदारी घेत नाही, आपल्या फक्त आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या सगळ्यांची जबाबदारी घेतली. त्यामुळे आपलं मर्यादित आपण न राहता तो आम्ही निर्णय घेतला. जवळपास 700 बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना राज्यभर आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेतला. आज PSCचं अपग्रेडेशन आहे. आज केंद्र सरकारचे मनसुख मांडविया आरोग्य मंत्री आले होते, देवेंद्रजी होते मीटिंगला, आणि त्यांनी देखील सांगितलं की केंद्राकडून तुम्हाला आरोग्य विभागासाठी अगदी PHC पासून जिल्हा रुग्णालयापर्यंत जे जे काही तुम्हाला आवश्यक आहे ते सर्व आम्ही मदत करायला तयार आहोत. आणि ही जी आरोग्य यंत्रणा आपली सक्षम करण्याचं जे काय काम आहे ते देखील आपलं सरकार या ठिकाणी नक्की करणार आहे. मेडिकल कॉलेज देखील आपण जिल्ह्यामध्ये 9 ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला देखील 4,365 कोटी रुपयाची तरतूद देखील आपण केलेली आहे. आणि जे काही पायाभूत सुविधा आपण पाहतोय की जे शिवडी नावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक आपण तो वरळीपर्यंत आणणार, तिथून पुढे कोस्टलला जोडणार, कोस्टलचं पण उद्घाटन लवकरच होणार. आणि मग इथं नरिमन पॉइंटचा माणूस पार तो एकदम रायगडचे चिरले या ठिकाणी हे MTH समुद्र 22 किलोमीटरचं सिंगल लॉंगेज जो आपला सी ब्रिज आहे, आता 1.5-2 तास लागतात. केवळ 20 ते 22 मिनिटांमध्ये ते अंतर माणूस पार करणार. म्हणजे ट्रॅव्हलिंग टाइम वाचणार, आपले इंधन वाचणार, पोल्युशन वाचणार, वेळ वाचणार, माणसाची काम करायचं उरक वाढेल, एफिशियन्सी वाढेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इन्फ्रा प्रोजेक्ट मुळे सगळं होतं. हे करत असताना आम्ही पर्यावरणाचा पूर्ण काळजी घेतली आहे. तिथं तुम्ही जाऊन बघा, फ्लेमिंगो पहिले जेवढे होते त्यात वाढ झालेली आहे. हे काही फ्लेमिंगो हल्ला नाही तिकडून. त्यासाठी नवीन तंत्रज्ञान आम्ही वापरलं. आणि असं समृद्धी हायवेला देखील सगळं पर्यावरण पूरक आम्ही 33 लाख झाडं आपण तिकडे लावतोय. आपण तिथे आपली जे सोलर एनर्जी जी आहे ती जवळपास 300 का 400 मेगावॅट आपण ती करतोय. हे सगळं पर्यावरण पूरक प्रकल्प आपण करतोय. जेवढे प्रकल्प आहेत ते पर्यावरण पूरक. जे मेट्रोचे प्रकल्प थांबले ते पुढे जात आहेत. मेट्रो 3 झाला तो पुढे जातोय. लाखो लोकांना त्याचा फायदा होईल. मेट्रो 2A, मेट्रो 7चं प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते लोकार्पण झालं. आणखी देखील अनेक प्रकल्पासाठी आम्ही त्यांना बोलवणार आहे आणि त्यांच्या हस्ते अनेक प्रकल्पांचं लोकार्पण देखील होईल. कारण एवढ्या फास्ट हे पायाभूत सुविधा प्रकल्प जे आहेत ते आपण पुढे नेतोय. पुणे मुंबईतलं अंतर आणखी अर्ध्या तासाने कमी होईल. मिसिंग लिंक आपण करतोय. जगातला वायडेस्ट टनल खालापूर ते सिंहगड इन्स्टिट्यूट मध्ये आपण करतोय. त्याचं काम जवळपास वर्षाअखेर कंप्लीट होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.